नांदेड येथील शासकीय वैद्यकीय रुग्णालयातील घटनेनंतर आता खासदार सुप्रिया सुळे यांनी नांदेड वैद्यकीय रुग्णालयाला भेट दिली. सुप्रिया सुळे यांनी रुग्णांच्या नातेवाईकांचं सांत्वन केलं. मुलावर उपचार होत नसल्याची महिलेची तक्रार सुद्धा सुप्रिया सुळे यांनी ऐकून घेतली. सुप्रिया सुळे यांनी त्या महिलेशी चौकशी सुद्धा केली. महिलेने आपल्यावर उपचार ठीक प्रकारे केला जात नसल्याची तक्रार केली. ही तक्रार सुद्धा सुप्रिया सुळे यांनी ऐकून घेतली आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी नांदेड वैद्यकीय रुग्णालयाला भेट दिलेली आहे. याआधी सुद्धा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सुद्धा बुधवारी या नांदेड येथील वैद्यकीय रुग्णालयाला भेट दिली होती आणि रुग्णांची विचारपूस केली होती. मशीन मावाला गेली तर कुणाची तरी मुलं मेली आहेत सर, इतके असंवेदनशील नको. त्या आईच्या दुःख बघा काय, त्या आई आहेत भेटून या जरा त्या आईला, काय दुःख आहे त्याचं, कोण जबाबदार आहे त्याला. या राज्याचं मंत्रिमंडळ जबाबदार आहे आणि त्या खात्याच्या मंत्र्यांनी स्वतःहून द्यायला पाहिजे. एक काळ असा होता जेव्हा मंत्री अशा झाले की जबाबदारी मी द्यायचे, कारण का काहीतरी मन असायचं.